देवाक खंयची नांवान आपयल्यारी ताका आयकतलें म्हूण भजकांक दिसूचें सहज. केशवा, माधवा, नारायणा, संकर्षणा इत्यादी अनेक नांवांनी देव प्रख्यात आसा. खंयचेय नांवान आपयल्यारी ताजे लागीं करची विनंती एकीची, बरी बुद्धी दी देवा. असली एक विनंती अथवा प्रार्थना एक गिताच्या रूपान हांगा प्रस्तुत करता. गायिका श्रीमती करिश्मा किणी, संगीत निर्देशन डॉक्टर एम रंगराव, गीत रचना श्री पय्यनूर रमेश पै, निवेदन श्रीमती स्मिता शणै. हरि केशव माधव गोविंदा करुणामया नारायणा, बरी बुद्धी विचार मना तू भरी वरदायका संकर्षणा. हरि केशव माधव गोविंदा करुणामया नारायणा. हरि केशव माधव गोविंदा करुणामया नारायणा. पावन करी सुस्वागत मनमोहना. मायेचा संसार कशी तारण करू तुझे दैविना. जन्म जन्माचे पाप सरई, जन्म जन्माचे पाप सरई, शरणायली तू गेले चरणा.
संकर्षणा हरि